तर आता सर मला सांगा, ही जी जनावरं आहेत ह्या जनावरांपासून शेणखतापासून जो तुम्हाला महिन्याचा खर्च आहे तो वजा जाता, साधारणपणे तुम्हाला किती फायदा होतो? आपल्याला आपलं दूध जाऊन आपल्याला महिन्याला 2 लाख रुपये सगळं म्हणजे खर्च न वाजा जाता मिळतात. बरं. त्याच्यातून खर्च 50,000 रुपये वाजा जाता, म्हणजे त्याच्यात वर खाद्य, डॉक्टर आले, हे वर खाद्य, मेडिकल हे जाता आपल्याला 1.5 लाख रुपये महिन्याला शिल्लक भेटते. 1.5 लाख रुपये तुम्हाला दर महिन्याला शिल्लक राहते. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जुन्नर तालुक्यातील वडगाव आनंद या ठिकाणी एका युवा शेतकऱ्याला भेटण्यासाठी आलेलो आहे. त्यांचं डेअरी फार्मिंगचा व्यवसाय आहे, तर आपण त्यांच्याकडनं या व्यवसायाबाबत जाणून घेणार आहोत. सर नमस्कार. नमस्कार सर, सर्वात आधी मला तुमचं नाव आणि इथला पूर्ण पत्ता सांगा. माझं नाव अभिषेक संदीप गडगे, राहणार वडगाव आनंद, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. सर मला सांगा, आपण हा व्यवसाय किती वर्षापासून करतात? पहिले तर आमचे वडील म्हणजे माझे बाबा करायचे, नंतरून आमचे वडील, त्याच्यात नंतरून आम्ही या व्यवसायात शिरलो. बरं. आणि आता सध्या आपल्याकडे लहान मोठे मिळून किती जनावरं आहेत? सगळे आता 23 गाई मोठाल्या म्हणजे दुभत्या आणि 5 कालवडी आहेत, म्हणजे 2 लागाय जोग्या आहेत, म्हणजे आत्ता लागतील, आणि 3 बारकाल्या आहेत. अच्छा, म्हणजे 5-6 महिन्याच्या आहेत. एकंदर किती आहेत आपल्याकडे? आत्ता सगळी 29 जनावर आहेत आपल्या. 29 जनावरं आहेत आपल्याकडे. बरं, मला सांगा सर, ही जी जनावरं आहेत ही आपण कुठल्या मार्केटमधून खरेदी केलीत? आपण काही इथून आपल्या आळेफाट्याच्या आळे मार्केटमधून आणि जास्तीत जास्त लोणी मार्केटवरून. लोणी मार्केट आणि आळेफाट्याच्या मार्केटमधून आपण ही जनावरं खरेदी केलेली आहेत, दोन्हीकडून. मला सांगा, आता ह्या जनावरांसाठी जो चारा लागतो त्याची आपण काय व्यवस्था केलेली आहे? आता आपले घरचं क्षेत्र आहे बरंच, त्याच्यामुळं आपण घरीच उत्पादन करतो, म्हणजे जास्तीत जास्त चाऱ्याचं उत्पादन आपण घरीच करत असतो. घरीच करतो. फक्त कधी कमी पडलं तर ऊस. अच्छा. आणि मग ऊसच एवढं, बाकीचं मग घरचंच खाद्य आपलं. बरं, आपल्याकडे कोणकोणता चारा सध्या उपलब्ध आहे? आत्ता आपण गव्हाच्या सीझनमध्ये गहू भुस्सा साठवून ठेवतो, आणि मक्का, हत्ती गवत आणि वैरण, इतका चारा आहे आपल्याकडे आत्ता. अच्छा. बरं, आता ही सध्या आपल्याकडे शेती किती एकर आहे? आणि मक्का पण आहे आपल्याकडं. अच्छा, मका पण आहे? मक्का पण आहे. आपल्याकडे शेती किती एकर आहे? शेती आत्ता आपली घरची 9 एकर आहे घरची, आणि खंडाची मिळून सगळी म्हणजे 20 एकर शेती आहे आपल्याकडं. आता मला सांगा, ह्या क्षेत्रावरती संपूर्ण चाऱ्याची लागवड केलेली का इतर कुठली पिकं? नाही, चारा आपला तरी 4-4.5 एकरमध्ये फक्त चारा आहे. बाकीचं मग आपण दुसरे माल करतो, शेतीमाल. बरं, ह्या शेतीसाठी आणि ह्या चाऱ्यासाठी आपल्याकडे पाण्याची काय व्यवस्था आहे? पाण्यासाठी आपल्याकडं 4 विहिरी आहेत आणि 1 बोर आहे. अच्छा, 4 विहिरी आणि 1 बोर आहे, म्हणजे पाण्याचा कुठल्याही प्रकारचा तुटवडा आपल्याकडे नाही आहे. आणि आपल्या विहिरींपासून कॅनॉल आहे, त्याच्यामुळे काय पाण्याची शक्यतो अडचण येतच नाही. बरं, तर आता मला सांगा, ह्या जनावरांसाठी जे साथीचे आजार असतात त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना करत असता? साथीच्या आजारासाठी शासनातर्फे लाळ्या, खरकूत आणि लंपीचे जे लस येते ते आपण आपल्या जनावरांना टोचून घेतो. दरवर्षी आपण टोचून घेत असतो. बरं, मला सांगा, ह्या साथीच्या आजारांच्या व्यतिरिक्त दुसरे कुठले आजार होतात का जनावरांना? साथीचे आजार सोडले तर काय अजून आपल्या गायला थायलेरिया झाला फक्त, एवढंच, दुसरे नाही अजून कोणते आजार. बरं, मला सांगा, हा जो आपला फार्म आहे हा मुक्त संचार आहे की बंदिस्त आहे? मुक्त संचार आहे आपला, संपूर्णपणे मुक्त संचार आहे. बरं, फक्त खाण्यासाठी आपण जनावर बांधतो, इतर टाईम मोकळेच असतात आणि दूध काढण्यासाठी. अच्छा, तर मला सांगा की ही जी जनावरं आहेत ह्यांच्यापासून आपल्याला दर वर्षाला शेणखत किती मिळतं? आत्ता मागच्या वर्षी कमी जनावरं होती, म्हणून मागच्या वर्षी काहीतरी आपल्याला वर्षाला 14-15 ट्रॉली खत निघालेलं. आता या वर्षी जनावरं जरा वाढली, त्याच्यामुळे या वर्षी 22-23 ट्रॉली निघाल्या पाहिजे वर्षाला. ट्रॉली आपल्याला दर वर्षाला अंदाजे शेणखत मिळेल. या वर्षी.
तर हे जे मिळणारं शेणखत आहे हे आपण स्वतःच्या शेतासाठीच वापरताय की याची विक्री सुद्धा करत असताय? जास्तीत जास्त म्हणजे घरीच वापरतो. अच्छा. जर जास्त झालं तर मग एखाद्या 5-6 ट्रॉल्या आपण वर्षाला विक्री विकतो. सुद्धा करता? हां, नाही तर मग नाही, जास्तीत जास्त घरीच वापरतो. तर हे शेणखत ज्यावेळेला आपण विक्री करता त्यावेळेला मार्केटमधून या शेणखताला काय भाव मिळतो? आता तसं आपण जागेवर देतो 4,000 रुपये एक ट्रॉली. अच्छा, 4,000 रुपये एका ट्रॉलीला आपल्याला हां. भाव मिळतो. भाव मिळतो. बरं, मला सांगा सर, हा जो गोठा आपण बनवलेला आहे या गोठ्याला बनवण्यासाठी अंदाजे आपल्याला किती खर्च आला होता? आपलं आधी म्हणजे आपल्या बाबांनी वडिलांनी केलेलं जे शेड होतं ते आपण मोडलं अच्छा. आणि ते बंदिस्त होतं आपलं पहिलं. बरं. नंतरून आपल्या डोक्यात आलं का आपल्याला मुक्त संचार गोठा करायचा आहे, म्हणून मग आपण ते शेड मोडलं आणि त्याचंच काही मटेरियल आपण या शेडमध्ये वापरलं. हां, ते काही मटेरियल आणि तरी आपला वैयक्तिक खर्च शेडला आत्तापर्यंत 6-7 लाख रुपये गेलेत, म्हणजे जास्त पण कमी नाही. 6 ते 7 लाख रुपये आपले याच्यासाठी गेलेत आत्तापर्यंत. तर आता मला सांगा, हा जो एवढा मोठा फार्म आहे ह्या फार्मसाठी आपल्याला मजुरांची सुद्धा आवश्यकता भासत असेल? आता आपले एकत्र कुटुंब आहे सगळं, म्हणजे चुलते ना आपण सगळे, त्याच्यामुळं घरची माणसं भरपूर आहे, त्याच्यामुळं काय एवढी टंचाई म्हणजे मजुरांची गरज शक्यतो पडत नाही पडत. म्हणजे घरातले सर्व लोक आपल्याला यामध्ये मदत करतात? मदत करतात, सहकार्य. तर मला सांगा, आता हे जे दूध संकलन आहे, दूध काढणी जी आहे ती आपण यंत्राने करत असताय की हाताने करत असताय? यंत्र आहे आपल्याकडे, 2 मशनी आहेत सह्याद्रीच्या कंपनीच्या, त्याच्यामुळं आपण त्या मशनीने काढतो. हे जे यंत्र आहे हे आपण किती वर्षापासून वापरताय? आपण पहिलं काहीतरी 25 झाली. हां, 25 वर्ष झाली आपल्या मशनीला. म्हणजे पहिलं वडिलांनी घेतलेलं, त्याच्यानंतर तेच मशीन आपण या शेडमध्ये बसवलं. अच्छा, तेच चालू आहे अजून पण. बऱ्याच ठिकाणी सर मला सांगा की काही ठिकाणी हाताने पण दूध काढलं जातं, तर हाताने दूध काढणे आणि यंत्राने दूध काढणे याच्यामध्ये काय फरक असतो? हाताने आता आपल्याकडे जर 2-4 गाया असतील तर आपण हाताने काढणं आपल्याला योग्य आहे. पण आता एवढ्या गाया 22-23 म्हटल्यावर हाताने आपला टाइम पण भरपूर जाणार, दुसरं काम उरकणार नाही आणि एवढं शक्य नाही. म्हणजे आपण 1 दिवस काढू, 2 दिवस काढू, महिनाभर काढू, पण जास्तीत जास्त दिवस नाही काढू शकत. यंत्राने दूध काढली तर तुमची वेळेची बचत होते? वेळेची बचत होते, दुसरी कामं पण होतात पटापट. तर मला सांगा, यंत्राने दूध काढल्यानंतर जनावरांना काही इन्फेक्शनपासून बचाव होतो का? इन्फेक्शन म्हणजे हेच हाताने जर दूध पीत काढलं तर कधी आपलं नख बीक टोचलं तर जखमा होतात, हे तेवढं वाचतं. तो म्हणजे प्रकार यंत्राने दूध काढल्यानंतर बऱ्यापैकी कमी होतो. हां. तर साधारणपणे आपलं दररोजचं दूध उत्पादन किती आहे? आत्ता काही गाय आपल्या गाभण आहेत आणि काही म्हणजे दुभत्या आहेत, ताज्या खाली झालेल्या. आत्ता तरी आपल्या दिवसाचं म्हणजे आत्ता चालू आहे दूध 150-160 लिटर आहे. 150 ते 160 लिटर आपलं दररोजचं दूध संकलन चालू आहे आत्ता. बरं, आणि मला सांगा, हे जे दूध आहे हे आपण कुठल्या डेअरीला संकलित करता? आपली फाट्यावर गोमाता डेअरी, दूध डेअरी आहे, तिथं आपण संकलन करतो संध्याकाळी जाऊन. हे जे दूध आहे ते लोक इथे घ्यायला येतात की तुम्ही स्वतः घेऊन? नाही, आपण स्वतः, म्हणजे सगळेच गवळी तिथे नेऊन घालतात स्वतःच. अच्छा, त्यांच्याकडे नेऊन जमा करतात. बरं, तर साधारणपणे मला सांगा की आजच्या घडीला ह्या दुधाला आपल्याला काय भाव मिळतो? आत्ता आपल्या डेअरीत 3-5, 8-5ला 36 रुपये भाव आहे. बरं, म्हणजे सर्वसाधारणपणे फॅटनुसार आपल्याला 36 रुपये भाव. 36-37, फॅट जास्त लागली तर 38 पडतो, तसं नाही. बरं, तर मला सांगा, ह्या जनावरांसाठी आपण काही तयार पशुखाद्य सुद्धा वापरत असाल? हो, तर आपण कोणतं पशुखाद्य याच्यासाठी वापरतो? आपण आपल्याकडं हिंदुस्तान फीडचं सोनेरा खाद्य आपण वापरतो. बरं, आणि गाभण गायांसाठी पण हिंदुस्तानचंच वापरतो. बरं, तुम्हाला असं का वाटलं की बाजारामध्ये अनेक कंपन्या आहेत परंतु हिंदुस्तानचंच खाद्य वापरावं, असं का वाटलं? तर भरपूर वापरून झालं आपलं, पण हिंदुस्तान म्हणजे दूध म्हणजे गाईचं म्हणजे सगळं दुधाच्या बाबतीत चांगलं आहे, सगळंच चांगलं आहे. म्हणजे काही मी खाद्य वापरली तर गाय दूध द्यायच्या, पण शेण पातळ ते. अच्छा, त्यांच्या आरोग्यावरती पण परिणाम व्हायचा. त्याच्यामुळे मग हे सोनीरा आम्हाला बरं वाटलं. मग आम्ही तुम्ही अनेक प्रकारचे पशुखाद्य वापरले सगळे, परंतु हिंदुस्तान फीड्सचा तुम्हाला रिझल्ट चांगला आलेला आहे आणि तेव्हापासून तुम्ही ते कंटिन्यू करायला सुरुवात केली. अजून तेच चालू आहे आपल्याकडे. बरं, त्याच्यासोबत तुम्ही मुरघास वगैरे वापरता का? हो, मुरघास करतो आपण, दरवर्षी करतो. अच्छा, म्हणजे मुरघास तुमचा स्वतःचाच असतो? हा, आपले जमीन भरपूर आहे आपल्याला, मग आपण असं नियोजन करायचं थोडक्यात, आपल्याला एवढा मुरघास लागणार या वर्षी, त्या अनुसार मका पिरून मग आपण मुरघासाचं नियोजन करायचं. बरं, मुरघासाचा काय फायदा होतो सर? मुरघास आपण म्हणजे आधी करीत नव्हतो, पण 1-2 जणांचं मी बघितलं बाहेर का मुरघासाचे फायदे. त्याच्यामुळे मग वडिलांना म्हटलं का आपल्याला पण करायला पाहिजे बाबा, मग आपण ते चालू केली प्रोसेस
मग आता मुरघासाचे फायदे तरी दुधात वाढ तर होतेच, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही. पण गायांची तब्येत सगळं सुधारते, व्यवस्थित होते थोडक्यात. अच्छा. फायदा आहे मुरघासाचा, चांगला फायदा आहे. बरं. तर आता सर मला सांगा, ही जी जनावरं आहेत ह्या जनावरांपासून शेणखतापासून जो तुम्हाला महिन्याचा खर्च आहे तो वजा जाता, साधारणपणे तुम्हाला किती फायदा होतो? आपल्याला आपलं दूध जाऊन आपल्याला महिन्याला 2 लाख रुपये सगळं म्हणजे खर्च न वाजा जाता मिळतात. बरं. त्याच्यातून खर्च 50,000 रुपये वाजा जाता, म्हणजे त्याच्यात वर खाद्य, डॉक्टर आले, हे वर खाद्य, मेडिकल हे जाता आपल्याला 1.5 लाख रुपये महिन्याला शिल्लक भेटते. 1.5 लाख रुपये तुम्हाला दर महिन्याला शिल्लक राहते. सर आता मला सांगा की तुमचं दिवसभराचं नियोजन, दिवसभराचं शेड्यूल कसं असतं? दिवसभराचं आम्ही म्हणजे आता उन्हाळा आहे, आता उन्हाळ्याचं थोडं काम कमी असतं, नाही तर पावसाळ्यात काम भरपूर असतं. तरी पण सकाळी उठल्यापासूनचं शेड्यूल सांगा. सकाळी उठतो आम्ही सगळी, तसे लवकर 4:45ला उठतात. मग आम्ही 4:45ला बाहेर जाऊन आलं का मग 5:15ला गोठ्यात येतो. बरं. मग कुट्टी जनावरांना घालायची. बरं. मग ती गेटची आपली कडी आहे, तिथं प्रत्येक जनावर लाईनीवर त्यांचं येऊन उभं राहतं. अच्छा. आपण कडी खोलली का जे ते जागे येतात मग बांधायची. मग बांधून झालं का खायला घातलेलं असतंय, मग आपलं वर खाद्य हिंदुस्तान फीडचं घालून द्यायचं. अच्छा. ते घालून झालं का लगेच आपण धुवायला सुरुवात करायची. 2 बकेट आहे आपल्याकडे, दूध काढून सुरुवात करायची. दूध काढून झालं का मग आपण कुट्टी करतो दिवसभरासाठी, म्हणजे दुपारून आपण जी 4 वाजता जनावर आत घेतो त्याच्यासाठी कुट्टी करून ठेवायची. मग कुट्टी झाली इकडं तर इकडं जनावरांची कुट्टी खाऊन होती, जनावर बाहेर सोडून द्यायची का ते त्यांचं पाणी पितात. मग आपली कुट्टी झाली का आपण दुसऱ्या दिवसाची खादड कापायला जायचं, तिकून यायचं. तर सकाळचं टायमिंग 8:30 वाजेपर्यंत आपलं उरकतो. 8:30 नंतर आपली शेतातली कामं चालू होतात. अच्छा. हां, मग आपण कुट्टी घालून ठेवलेली असती, मग आपण इथं 3:30 पावणे 4ला इथं यायचं गोठ्यात. मग गाया परत आत घ्यायच्या, बांधायच्या. मग परत आपली सुरुवात होती कामाला. ज्याप्रमाणे सकाळचं नियोजन असतं त्याप्रमाणे कुट्टी घातलेली असती, तेवढं खाऊन झालं का दुपारी परत मग आपलं वर खाद्य ओतून लगेच धुवायला सुरुवात करायची आणि एक गाय तिथून मग बाहेर सोडून द्यायची. अच्छा. गोठ्यात. बरं. म्हणजे अशा प्रकारे आपलं दिवसभराचं शेड्यूल आहे. आता शेवटचा प्रश्न असा आहे सर की एखाद्या नवीन व्यक्तीला हा व्यवसाय सुरू करायचा आहे आणि त्याला या व्यवसायाबाबत काहीच माहिती नाही आहे, तर तुम्ही त्याला काय मार्गदर्शन कराल? व्यवसायाबाबत आता आम्ही बारीक होतो, आमचे बाबा म्हणजे हा व्यवसाय करायचे, त्यांच्याकडे भरपूर गाया होत्या. त्यांनी आधी 29-22 गाया पाळलेल्या, पण मध्ये दुष्काळ झाला त्याच्यामुळे त्यांनी त्या गाया विकून टाकल्या. त्याच्यावर मग आम्ही बैल पाळली, गाया पाळल्या आणि आपलं जुनं शेड होतं त्याच्यात आपल्या पहिल्या 4-5 गाया होत्या, म्हणजे थोडक्यात होत्या. त्याच्यानंतरून मध्ये लॉकडाऊन पडलं, मग त्याच्यामुळं अजून जरा म्हणजे बाकीचे सगळे उद्योगधंदे बंद पडले थोडक्यात. मग आपलं गायांचं दूध संकलन चालू होतं, तर मग ते दूध आपल्या डेअरीला जायचं, म्हणजे त्याच्यावर आपला घर खर्च चालायचा बुवा, म्हणजे जरा बरं वाटलं. मग ते झालं, मग आपण म्हटलं का आपल्याला आता मुक्त गोठा करायला पाहिजे, कारण ते बांधून गोठ्यात काम पण भरपूर असतं. शेण टाका, ते गाई बांधा सोडा. त्याच्यामुळं मग ही मुक्त गोठ्याची, आणि आमच्या इथं भरपूर ठिकाणी मुक्त गोठे आहेत, म्हणजे आम्ही बघून म्हटलं नाही आपल्याला करायचं, मग आपण केलं. आणि चांगलं आहे, व्यवस्थित आहे एकदम. काम कमी, माणूसबळ पण कमी लागतं. घरची माणसं असेल तर काही गरज नाही पडत शक्यतो. त्या व्यक्तीने सुरुवात कशी केली पाहिजे? किती गायींपासून सुरुवात केली? सुरुवात आता आपल्याकडं आमच्या बाबांकडं होत्या, म्हणजे त्यांनी पण म्हणजे हळूहळू सुरुवात केली. असं नाही का बाबा लगेच गाया मार्केटमधून आणल्या चालू. पहिल्यांदा आपली 2 गाया तयार करायच्या, नाही तर एक असली तरी काय नाही, मग तिची म्हणजे अशी चांगल्या टक्केवारीच्या गाय आपण थोडक्यात तयार केल्या पाहिजे. मग तिच्यानुसार आपल्याला माहिती असतं का ही गाय एवढं लिटर दूध देते, मग हिची कालवड पण तेवढी देणार, त्या हिशोबात आपण तिला तयार करायचं. तिची तेवढी ठेवण व्यवस्थित ठेवायची, त्यानुसार आपण गाया वाढवत जायचा हे करायचा संकल्प. आपल्याला जर या व्यवसायात यशस्वी व्हायचं असेल तर. म्हणजे प्रामाणिकपणे आणि जिद्दीने हा जर व्यवसाय केला तर हा व्यवसाय नक्कीच चांगला आहे. तर धन्यवाद सर. हे होते मित्रांनो वडगाव आनंद येथील अभिषेक गडगे सर. आपण आमच्या चॅनलवर आलात आणि आमच्या दर्शकांना बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं. आमच्या चॅनलच्या वतीने आणि आमच्या दर्शकांच्या वतीने तुम्हाला खूप खूप धन्यवाद. नमस्कार.